मराठा आरक्षणावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवेदन केलेलं आहे, आपल्यासोबत योगेश कदम आहेत, एक मुख्यमंत्र्यांनी निवेदन केलेलं आहे, विशेष अधिवेशन बोलवणार, काय भावना आहेत, कसं म्हणतात? नाही बघा, पहिल्या दिवसांपासून आम्ही सांगत होतो की कायद्यामध्ये कायद्याच्या चौकटीत बसणारं आणि सुप्रीम कोर्टामध्ये टिकणारं आरक्षण दिलं पाहिजे. घाई करून भावनेच्या भरात आरक्षण डिक्लेअर करणं त्याला काही अर्थ नाही. आजचा जो निर्णय आहे, जे मुख्यमंत्री साहेबांनी त्यांच्या उत्तरामध्ये म्हटलेलं आहे, हा ऐतिहासिक निर्णय आहे आणि ते कायद्याच्या चौकटीमध्ये बसूनच सल्लादारांकडनं सल्ला घेऊनच सन्मान्य मुख्यमंत्री मोदींनी स्टेटमेंट केलं आहे. आणि मला वाटतं महत्त्वाचा निर्णय जो झाला आहे, मराठा समाज हा मागासलेला आहे हे जोपर्यंत आपण कागदावरती आणत नाही, जोपर्यंत तो कसा मागासला आहे हे आपण सुप्रीम कोर्टामध्ये सिद्ध करत नाही, जोपर्यंत त्याचा प्रॉपर इम्पिरियल डेटा आपल्याकडे तयार होत नाही, तोपर्यंत आपण निर्णय घेऊ शकत नाही. आणि जर का सुप्रीम कोर्टाने स्पष्ट म्हटलं आहे, अपवादात्मक परिस्थितीमध्ये जर का एखादा समाज मागासला असला असं राज्य सरकारच्या निदर्शनात येत असेल तर तुम्हाला 50%पेक्षा जास्त आरक्षण देता येतं. ते जोपर्यंत आम्ही सिद्ध करत होतो तो नव्हतो, तोपर्यंत मराठा समाजाला त्याचा अधिकार मिळत नव्हता. आणि तो महत्त्वाचा निर्णय आज आपण केलेला आहे. एक गोष्ट की सर्वे करणं, आर्थिक सर्वे करणं आणि तो डेटा तयार करणं आणि त्या डेटाच्या आधारावरती आरक्षण देणं. आणि म्हणून मला वाटतं फेब्रुवारी महिन्याच्यापर्यंत हा सर्वे पूर्ण होईल आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल. धनंजय पाटील म्हणतायत, सकाळी ते म्हणाले की विशेष अधिवेशनाची गरज काय, सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा, 24 तारीखच्या वर एकही तारीख. बघा, जरांगे पाटलांचं काय म्हणणं आहे त्याच्यावरती आमचं काही देणं घेणं नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, त्यांनी देखील ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की आपण कायदेशीर बाब तर समजून घ्या. तुम्ही कुठल्या आधारावर म्हणताय बरं आम्हाला तुमचा, तुम्ही कायद्याच्या चौकटीत तुम्ही कसं बसवाल, त्यांनी एकदा ही गोष्ट सांगितलेली आहे का? आम्हाला त्यांना फक्त एवढंच म्हणणं आहे की जे सुप्रीम कोर्टाने सांगितलं, जोपर्यंत मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध होणार नाही कागदावरती, तोपर्यंत मराठा समाजाला आपण आरक्षण 50%पेक्षा वाढू देऊ शकत नाही. आणि सरसकट कुणबी प्रमाणपत्र जर का आपण देत गेलो तर ते 24 तासही टिकणार नाही. आणि म्हणून मला वाटतं आजचा निर्णय हा महत्त्वाचा होता. नक्कीच मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आजचा निर्णय महत्त्वाचा असल्याचं योगेश कदम यांनी सांगितलं. कॅमेरा पर्सन रुपेश शेलारसह सुशांत सावन, एबीपी माझा, नागपूर. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.